कार्याध्यक्ष मॅडम कुठचंही काम असलं त्यांना विचारून करणार. एक अशी मागे प्रेस नोट मला पाठवली, त्याच्यात त्यांचं नाव नव्हतं, तर त्या एवढ्या घाबरल्या, अगं तू डिलीट कर, तू कुठे फॉरवर्ड करू नको. मग एवढ्या त्या का घाबरतात? आम्ही महिलांनी सक्षमपणे काम करायला पाहिजे. आम्ही कोणाच्या मागे मागे राहून काम करणं हे मला पटत नाही. माझा कालावधी पूर्ण व्हायच्या आधी माझं हे पद सोड हे सांगणं खूप मला चुकीचं वाटतंय. हा माझा अपमान आहे, म्हणून मी मान सन्मानाने आता मी ते राजीनामा देत आहे. तर मी एवढं सगळं बोलली आहे, तर मी नाव पण डिक्लेअर करते. त्यांचं नाव आहे महेश सारंग. तर मी एवढं सगळं बोलली आहे, तर मी नाव पण डिक्लेअर करते. त्यांचं नाव आहे महेश सारंग. ते नेहमी माझ्या विरोधात असतात, नेहमी माझ्या विरोधात कुरघोडी करत असतात. मी जेव्हा निवडून आले तेव्हा इथे मी आलेली, थोडक्यात बोलते, निवडून आली तेव्हा मी इथे आलेली, ते इथे होते. मी काहीतरी कशासाठी आली तिथे मी दोघंच माणसं म्हटली होती, इथे आली. त्यांनी साधं माझं अभिनंदन पण केलं नाही. मी भाजप पक्षाची म्हणून निवडून आली. ते भाजपचं हे करतात, भाजप म्हणजे भाजप लोक बघत नाही, फक्त भाजप मांडणी करून ते बोलतात. मी ते भाजपची एक कोणतरी निवडून आलेली आहे व्यक्ती, मोहिनी मडगावकर सोडूनच द्या, मोहिनी मडगावकरचं नावच नको, पण ती व्यक्ती भाजप म्हणून निवडून आली. तिचं अभिनंदन करण्याचं कर्तव्य होतं. एका शब्दाने माझ्याशी ते बोलली नाही किंवा अभिनंदन हा विषयच झाला नाही. त्याच्यावरनं माझ्यावर किती राग असेल आणि मी त्यांचं एवढं काय केलं हे मला तर कळत नाही आहे. त्याच्यामुळे हे असं 3 वेळा झालं आहे. 3 वेळा माझ्याकडे काही गोष्टी माझ्याकडे काय आहे दोसले माझ्याबद्दल झालेल्या गॉसिपिंग किंवा काय, पण मी आता फक्त नाव डिक्लेअर केलं आहे. त्यांचा राग काय माझ्यावर माहीत नाही. माझ्या पदाला त्यांचं काय जिव्हाळा आहे, त्यांना कोणाला आणायचं आहे हा आता आम्ही नंतर बघूच ना. काम करून देतील, आम्ही तिच्या पाठी असणार, जी कोणते आणणार त्यांच्या मागे आपण असू ना, सगळे आम्ही सगळे असणार, आम्ही काम करणार सदस्य म्हणून.